शोरबा गाजराचा. अच्छा गाजराचा शोर. हा परत गाजरच आहे. तुला आवडतं का गाजर? थोडस. डोळ्याला चांगलं असतं. हा चांगलं असतं. साहित्य सांगतेस मला काय? साहित्य शोरबा दूध. दूध ही काळी मिरीची पावडर. पावडर नाहीये ही. नाही ना ते होणार आहे नंतर जसं केलं. ओके. त्यानंतर गाजर, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरा, मोहरी, लिंबू आणि मीठ. क्या बात है. चला धन्यवाद. काय तेल आपण आधीच तापत ठेवलं. आता काय करायचं ते? आधी राही. राही? राही नाही सॉरी, राही मोहरी. मोहरी हो. आमच्याकडे राईस म्हणतात पण तुझं वेगळं का राही? ते झालं चुकून. बरोबर देते ना मी? हो. म्हणजे काय? आता कांदा. तिखट जसं हवं तसं. तिखट हवंय आपल्याला. हवंय का? हो हो. तू घरी काय काय बनवते ग? काय काय येतं तुला? उत्सुकता बाकी काय म्हणजे तुझं एकंदरीत शेड्यूल बघता? हो. शूटिंग शेड्यूल आणि हे नाही घरी असल्यावर की घरी असले ना की मीच करते म्हणजे. हो का? हो. घरी कोण कोण आहे? आई आहे आणि मी आहे. बरे ना? हो. म्हणजे तू अगं तू बनवते बनवल्यानंतर असं एक दहशतवादी हे नसेल ना काय वातावरण? खावंच लागतंय. नाही ना असं काही नाहीये. आता गाजर थोडे ठेवा त्यातले. बस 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 बस. बरं स्वतःला सांगितलं. अच्छा गाजराला सॉफ्ट व्हायला ना 3-4 मिनिटं लागतात. ओके झालं. आता आपण यात पाणी टाकूया. आर यू शुअर? हो. म्हणजे म्हणजे तू म्हणजे स्क्रिप्ट पाठ केल्यासारखं झालं. गाजराला सॉफ्ट व्हायला 3-4 मिनिटं लागतात. हा झालं. इतकं मध्ये मध्ये किमान 3 सेकंद तरी जाऊ दे. अजून थोडस. आपण हे बॉईल करूया चांगलं. हे सगळं बॉईल झालं ना की आपण हे सगळं गाळून घेणार आहोत आणि मग ते मिक्सरला चाळून घेणार लावून घेणार आहोत. त्याची पेस्ट करणार आहोत अगदी सोप्या भाषेत. पेस्ट करणार. त्यानंतर दूध. गाजराच्या ऐवजी बटाटा सॉस आले ना? नाही नाही गाजरच हवंय. नाही आता घे गाजर तसं माझा हट्ट नाही. आताच घे बटाटा पण गाजराच्या ऐवजी बटाटा चालेल का? जर नाही ते मला माहित नाही ना ते कसं होईल याची मला गॅरंटी. त्यांना मी सांगतोय की प्रयत्न करून बघा गाजराच्या ऐवजी बटाटा कसा अगदी है ना. आता हे जे नारळचं दूध आहे ते आपल्याला सगळं सगळं नाही का कलर पूर्ण तो तुला पांढरा फटक पडलेला पाहिजे का? वाईट सुचला. ओके. आता यात ती काळी मिरीची पूड पडणार का? पण ती नाही नाही असं नाही. कसं असतं मलाच माहित नाही. अरे बापरे छान आहे ना. हा मस्त आहे. थोडस त्यानंतर मीठ आणि लिंबू प्यायचा. शेवटी कोथिंबीर. कोथिंबीर. आता आपलं काय तयार झालं? शोरबा. चल शोरबा तयार झाला ना? हो. व्हेरी गुड. मस्त खूप छान असत ते अप्रतिम.
क्या बात है, कसं जमलं तुला? तुम्ही लिहून घ्या साहित्य आणि कृती. गाजराचा शोरबा बनवण्यासाठी लागणारं साहित्य: नारळाचं दूध, गाजराचे तुकडे, कांदा, हिरव्या मिरचीचे तुकडे, कडीपत्ता, जिरं, मोहरी, मिरपूड, लिंबाचा रस आणि मीठ. कृती: प्रथम एका पॅन मध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरं, कडीपत्ता आणि कांदा घालून तो परतून घ्यावा. त्यामध्ये गाजराचे तुकडे आणि 2 वाट्या पाणी घालून मिश्रण उकळवून घ्यावं. हे उकळवलेलं मिश्रण गाळून स्टॉक तयार करावा आणि गाळून उरलेलं गाजर आणि कांद्याचं मिश्रण मिक्सर मध्ये वाटून घ्यावं. पॅन मध्ये वेज स्टॉक घेऊन त्यामध्ये गाजराचं आणि कांद्याचं वाटलेलं मिश्रण, नारळाचं दूध, मिरपूड, मीठ आणि लिंबाचा रस घालून गाजराचा शोरबा गरमागरम सर्व्ह करावा.